welcome student to the next lecture of graph theory. In this lecture we are going to discuss the remaining problem on first chapter. So let's start with the example number 11. What they have stated: does there exist a graph on 5 vertices whose degree are 1, 2, 3, 4, 5 respectively? म्हणजे आपल्याला असं फाइंड आउट करायचं की एखादा ग्राफ एक्झिस्ट होतो का, त्यात नंबर ऑफ व्हर्टायसेस विल बी 5 अँड डिग्री ऑफ इच व्हर्टेक्स इज 1, 2, 3, 4 अँड 5 रिस्पेक्टिवली. सो लेट्स कन्सिडर दी 5 व्हर्टायसेस V1, V2 अप टू V5. डिग्री ऑफ V1 इज इक्वल्स टू 1, डिग्री ऑफ V2 इज इक्वल्स टू 2, डिग्री ऑफ V3 इज इक्वल्स टू 3, डिग्री ऑफ V4 इज इक्वल्स टू 4 अँड डिग्री ऑफ V5 इज इक्वल्स टू 5. By handshaking lemma, the sum of the degree of all the vertices is equal to twice the number of edges. So, what is the sum of the degree of vertex, degree of V1 plus degree of V2 up to degree of V5 is equal to 2q. So, this will be 1 plus 2 plus 3 plus 4 plus 5. As degree of V1 is 1, degree of V2 is 2, degree of V3 is 3, degree of V4 is 4, degree of V5 is 5. This is equal to 2q. Hence, q is equal to 15 upon 2. So, it is not a integer or a natural number. 15 upon 2 एक number भेटतो का आपल्याला perfect number नाही. So, this is 7.2, 7.5 आणि 7.5 edges तर नसणार आहेत कोणत्याही graph कडे. So, which is impossible. Hence, there exists no graph on 5 vertices whose degrees are 1, 2, 3, 4 and 5. Now next is find all the subgraph of the following graphs. आपल्याला G1 चे सगळे subgraph find out करायचे, G2 चे सगळे subgraph find out करायचे, which we can find out very easily. So subgraphs of G1 are, you can easily see that V1, V2, there are only two vertices V1 and V2. So we have to just make some adjustment. So this is our H1 subgraph, H2 subgraph jithe fakt V2 vertex asnare, H3 subgraph madhe dogo vertex asnare V1 and V2, H4 madhe V1 V2 asnare ani E1 edge asnare. Okay, as this is E1, this is E2 and this is E3. So second subgraph is having V1 V2 vertex and edge E2. And third subgraph is having V1, V2 vertex and edge A3. And next is दोन edge असणारे subgraph घेऊ, V1, V2, E1 and E2, then V1, V2, E1 and E3, then V1, V2, E2 and A3. And last one is having two vertex and three edges, that is H10. So total number of subgraphs are H10. Now the subgraphs of G2 are, हा G2 आहे, सगळ्यात आधी सिंगल सिंगल व्हर्टेक्सचे चार सबग्राफ येतील, देन दोन दोन व्हर्टेक्स घ्यायचे त्याचे किती येणार आहेत, पुन्हा चार सबग्राफ येतील, देन थ्री व्हर्टेक्सचा सबग्राफ घ्यायचा, देन फोर व्हर्टेक्सचा सबग्राफ घ्यायचा, नंतर एजेस बघू. ठीक आहे, सो सिंगल व्हर्टेक्स आहे V1, V2, V3, V4. सो दीज आर दी फोर सबग्राफ्स. देन दिस इज H5, दिस इज H6, this is H7, दोन दोन vertex आहे, this is H8, this is H9, this is H10. ओके, नाउ एक एक एज असणारे vertex घेऊ, H11, this is H12, V1 and V2, V2 and V3, V4 and V3, V1 and V4. These are the four subgraphs having one edge individually. Now graphs having two edges, this one, these are the graphs having just two edges. Now next is H17, graph having four vertices and three edges, Now kut paranta pochle apan H20 paranta. नाव टू एजेस असणार आहे, बट ते एकमेकांना पॅरल असणार आहेत, H21 अँड H23. अगेन वी हॅव नॉट टेकन दिस, सो वी हॅव टेकिंग राईट नाऊ, सो दिस इज अगेन H22 इज अ सबग्राफ. नाऊ H24, ग्राफ कंटेनिंग ऑल दी व्हर्टायसेस विथ
no edges. Now edge 25. Sorry, these are same, so we have to skip them. Edge 26 म्हणजे जो आपला ऍक्च्युअल ग्राफ होता तो आपण घेतलेला आहे. सो टोटल नंबर ऑफ सब ग्राफ्स किती मिळालेले आहेत आपल्याला, एज 25 म्हणजे टोटल नंबर ऑफ सब ग्राफ्स आर 25 आले. कशा पद्धतीने आपण सब ग्राफ फाइंड आउट करू शकतो. नाव नेक्स्ट इज एक्झाम्पल नंबर 13. कन्सिडर दी फॉलोइंग ग्राफ. दिस इज दी given graph. How many vertices this graph has? U1, U2, U3, U4, U5, U6, U7 and U8. So total number of vertices are 8. How many edges this graph has from E1 to E13? So total number of edges this graph has 13. Now we have to find out these 5 subgraphs. So first one is find the induced subgraphs. Subgraph G of W where U is equals to U2, U3, U4 and U7. Sorry, this is W. म्हणजे आपल्याला इंड्यूस सबग्राफ फाइंड आउट करायचा आहे हे वर्टेक्स घेऊन. सो लेट U इज इक्वल्स टू U2, U3, U4 and U7. सो दिस इज अवर U. ओके, the induced subgraph of G of U is. So first of all we have to take all the vertex. This is our U2, then where is U3? This is our U3. Now next is सो इंड्यूस सबग्राफ म्हणजे काय, हा जो व्हर्टेक्स सेट असणार आहे तोच इथे आपल्याला घ्यायचा आहे आणि एज कोणते असणार आहे. जर ह्या ग्राफ मध्ये या व्हर्टेक्स मध्ये जर एज असेल तर तो आपल्याला घ्यायचा. ओके, सो डब्ल्यू इज इक्वल्स टू U2, U3, U4 अँड U7. सो वी हॅव टेकन U2, U3, U4 अँड U7. मग U2 वरती एक पॅरल एज आहे तो घ्यावा लागणार आहे. देन U2 टू U3 मध्ये एज आहे का? U2 टू U3 मध्ये नाही आहे एज. सो वी हॅव टू नॉट वरी. U2 टू U4 मध्ये आहे का? नाही आहे. देन U2 टू U7 मध्ये एज आहे का? नाही आहे. सो U2 चं काम संपलेलं. U3 टू U4 आहे का? U3 टू U4 एज आहे. सो वी हॅव गिव्हन U3 टू U4 एज. देन U3 टू U7 एज आहे का? U3 टू U7 दोन एजेस आहे, पॅरलल एजेस. सो वी हॅव गिव्हन U3 टू U7, U3 टू U7. नाऊ नेक्स्ट इज U4 टू U7. U4 टू U7 एकच एज आहे तो आपण गिव्हन दिलेले. सो दिस इज द इंड्यूस सबग्राफ ऑफ W, दॅट इज G ऑफ W. Now next is find the induced subgraph job is where S is equals to U1, U2, U8 and U11. This is the easiest one. आपल्याला फक्त एजेस द्यायचे आणि या एजेस वरती जे व्हर्टेक्स इन्सिडेंट होत असतील ते आपल्याला घ्यायचे. ओके, सो दिस इज U1. सो दिस इज अवर E1, E2, देन E8 अँड E11. सो वी हॅव टू जस्ट ड्रॉ दिस ग्राफ. So we draw like this. Now next is find the subgraph H of G isomorphic to K3. What is K3? K3 मध्ये किती व्हर्टेक्स असतात? 3 व्हर्टेक्स असतात. प्रत्येक व्हर्टेक्सची डिग्री किती असणार आहे? 2 असणार. वी नो दॅट इन KN डिग्री ऑफ इच व्हर्टेक्स इज N-1. आयसोमॉर्फिक असणार आहे म्हणजे खूपच इझी. इथे फक्त चेक करायचं आहे की कोणता जो सबग्राफ असणार आहे तो आयसोमॉर्फिक टू K3 असणार आहे. म्हणजे नंबर ऑफ व्हर्टेक्स 3 असायला हवेत आणि प्रत्येकाची डिग्री किती असणार आहे? 2 असणार. समजा हा जर आपण घेतला ग्राफ, सपोज वी ड्रॉ U1, U3 आणि U4. प्रत्येक व्हर्टेक्स आयसोमॉर्फिक असणार आहे म्हणजे नंबर ऑफ व्हर्टेक्स अँड नंबर ऑफ एजेस सेम लागणार आहेत.
number of vertex is 3, in K3 number of vertex is also 3. Number of edges किती असणार आहे K3 मध्ये? 2 सो किती असणार आहे 3 × 2 = 6 / 2 = 3 सो नंबर ऑफ एजेस पण किती आहेत आपल्याकडे 3 आहेत प्रत्येकाची डिग्री किती आहे 2 आहे आणि प्रत्येक व्हर्टेक्सची डिग्री 2 आणि त्याला ऍडजेसंट 2 व्हर्टेक्स आहे आणि त्यांची पण डिग्री किती असणार आहे 2 असणार आहे सेम वे K3 मध्ये पण असणार आहे म्हणून दिस इज दी आयसोमॉर्फिक टू K3 नाउ एज डिजॉइंट सबग्राफ्स आर व्हॉट इज दी एज डिजॉइंट सबग्राफ दोन सबग्राफ घ्यायचे त्यांच्यात एकही व्हर्टेक्स एकही एज काय नकोय कॉमन नकोय सो आपला ऍक्च्युअल ग्राफ कोणता होता हा होता ना सो अशा आपल्याला भरपूर एज डिजॉइंट सबग्राफ मिळणार आहेत सो कोणती समजा तुम्ही हा एक एज कन्सिडर केला हा एक कन्सिडर केला तरी एज डिजॉइंट सबग्राफ भेटणार म्हणजे त्यांच्यामध्ये दोन सबग्राफ असे घ्यायचे त्यांच्यात एकही एज कॉमन नकोय सो आय हॅव टेकन U1 to U4 दिस इज U1 to U2 U4 अँड U2 to U5 सो दीज आर दी एज डिजॉइंट सबग्राफ्स ऑफ जी नाउ फाइंड एनी टू व्हर्टेक डिजॉइंट सबग्राफ ऑफ जी दिस वन अगेन इजिली दिस इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ एज डिजॉइंट सबग्राफ्स ऑफ जी आपण अजून एक घेऊ ठीक आहे सो आपण घेतलंय एक सबग्राफ घेतलाय U3 to U7 अँड हॅव्हिंग व्हर्टेक्स U3 U7 आणि त्यातले एजेस कन्सिडर केलेले आणि दुसरा ग्राफ कन्सिडर केलेला आहे सबग्राफ यू हॅव्हिंग एजेस U1 U2 U4 अँड U5 यांच्यात एकही व्हर्टेक्स कॉमन नाही आहे त्यामुळे त्यांना काय म्हणू शकतो आपण व्हर्टेक्स डिजॉइंट सबग्राफ्स नाव नेक्स्ट इज फाइंड द 5 स्पॅनिंग सबग्राफ्स ऑफ जी आपल्याला काय करायचंय 5 स्पॅनिंग सबग्राफ ऑफ जी फाइंड आउट करायचे ओके सो स्पॅनिंग सबग्राफ म्हणजे काय नंबर ऑफ व्हर्टेक्स सेम असणार आहे फक्त एजेस कमी जास्त होणार आहेत सो हा एक ग्राफ घेतला त्यातनं जर आपण हा एक एज काढून टाकला तर सेम नंबर ऑफ व्हर्टेक्स आहे फक्त एक एज कमी झालेला आहे सो दिस इज दी स्पॅनिंग सबग्राफ हा एक सबग्राफ घेतलेला आहे सेम नंबर ऑफ व्हर्टेक्स असणार आहे पण एकही एज काय केलेलं नाही आपण इन्क्लूड केलेला नाहीये व्हर्टेक्स सेम असणार आहे फक्त एजेस आपण रिड्यूस करू शकतो नाउ नेक्स्ट इज दिस हा एक सबग्राफ घेतलेला आहे सेम नंबर ऑफ व्हर्टेक्स असणारे टोटल नंबर ऑफ व्हर्टेक्स सेम असणारे प्रत्येक ग्राफमध्ये फक्त एजेस काय करतोय आपण कमी जास्त घेतो फक्त याच्यात एक एज इन्क्लूड केलेले याच्यात दोन एज इन्क्लूड केलेले याच्यात किती एज इन्क्लूड केलेले 3 एज इन्क्लूड केलेले अशा पद्धतीने तुम्ही अजून सुद्धा भरपूर ग्राफ तुम्ही फाइंड आउट करू शकता ओके सो दीज आर दी 5 स्पॅनिंग सबग्राफ ऑफ ग्राफ जी नाउ फाइंड दी कॉम्प्लिमेंट ऑफ दी फॉलोइंग ग्राफ्स आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं कॉम्प्लिमेंट फाइंड आउट करायचं खूपच इझी हा ग्राफ आहे आपल्याकडे XYZW हे 4 व्हर्टेक्स आहे ओके सो त्याचा कॉम्प्लिमेंट कसा असणार आहे इथे एक्स अँड वाय मध्ये एज आहे सो देर विल बी नो एज इन कॉम्प्लिमेंट ओके सो दिस इज जी अँड दिस इज जी कॉम्प्लिमेंट हिअर देर इज नो एज बिटवीन W अँड Z सो देर विल बी एज बिटवीन W अँड Z इन जी कॉम्प्लिमेंट देर इज नो एज बिटवीन Y अँड Z सो देर विल बी एज बिटवीन Y अँड Z लाईक दिस इज दी कॉम्प्लिमेंट ऑफ जी सेम वे हा जर जी असेल तर त्याचा कॉम्प्लिमेंट कसा असणार आहे बघा इथे U4 to U2 मध्ये एज नाही सो वी हॅव टेकन U4 to U2 ॲज देर इज नो एज बिटवीन U2 to U5 सो वी हॅव टेकन एज बिटवीन U2 to U5 लाईक दिस ज्यांच्यामध्ये इथे एज प्रेझेंट असेल तर इथे तो नसणार आहे आणि इथे एज प्रेझेंट नसेल तर तो काय असणार आहे इथे प्रेझेंट असणार आहे दोन व्हर्टेक्स मध्ये अशा पद्धतीने हा जी असेल तर त्याचा कॉम्प्लिमेंट फाइंड आउट केलेला आहे नेक्स्ट इज ABCDEF सो कोणत्याही दोन व्हर्टेक्स मध्ये एज नाही त्यामुळे इथे प्रत्येक एज मध्ये काय असणार प्रत्येक व्हर्टेक्स Na2 व्हर्टेक्स मध्ये काय असणार आहे एज असणार आहे सो A2F A2E A2D A2C A2B देन B2F B2E B2D B2C B2A देन C2
एफ सी टू ई सी टू डी लाइक दिस. अशा पद्धतीने आपण काय फाइंड आउट केलेलं आहे, जी चा कॉम्प्लिमेंट. नाउ नेक्स्ट इज ए चा कॉम्प्लिमेंट कसा येईल मग बघा, एक्स टू एक्स फोर टू एक्स थ्री एज नाहीये सो आपण दिलेला आहे. नाउ नेक्स्ट इज एक्स टू टू एक्स फोर मध्ये एज नाही तो गिवन आहे, ओके कॉम्प्लिमेंट मध्ये येणार आहे. अदरवाइज बाकी एज इट इज हा एक्स वन व्हर्टेक्स इन्क्लूड होणार आहे, ओके कॉम्प्लिमेंट मध्ये दोघांमध्ये सेम नंबर ऑफ व्हर्टेक्स असणार आहे, फक्त इथे एज असेल तर इथे नसणार आहे, इथे नसेल तर इथे असणार आहे. ओके गॉट इट. नाउ नेक्स्ट इज इफ जे इज ए सेल्फ कॉम्प्लिमेंटरी ग्राफ ऑन एन व्हर्टाइसेस. व्हॉट इज मीन बाय सेल्फ कॉम्प्लिमेंटरी ग्राफ, जी अँड जी बार विल बी आयसोमॉर्फिक टू इच अदर. म्हणजे जी घेणार आहे त्याचा कॉम्प्लिमेंट घेणार, ते एकमेकांना काय असणार आहे, आयसोमॉर्फिक असणार. व्हॉट इज मीन बाय आयसोमॉर्फिक, वी हॅव ऑलरेडी डिस्कस इन प्रिव्हियस लेक्चर. सो लास्ट झालेले सर्व लेक्चर्स केअरफुली बघा तरच हे समजणार आहे. If G is self-complementary graph on n vertices, then show that n is of the type 4k or 4k plus 1 for some integer k. So let G be the self-complementary graph on n vertices. Okay? So we have considered G, to ka asnar hai self-complementary graphs. Hence G is isomorphic to its complement G bar. Self-complementary manun G kashal isomorphic asnar hai G bar la. लेट जी हॅव एम एजेस अँड जी बार हॅव एम बार एजेस. ओके आपण काय कन्सिडर केले, जी कडे एम एजेस असणार आहे, जी बार कडे काय असणार आहे, एम बार एजेस असणार आहे. ते काय सेल्फ कॉम्प्लिमेंट आयसोमॉर्फिक आहे, म्हणून एम इज इक्वल टू काय असणार आहे, एम बार. म्हणजे दोघांमध्ये सेम नंबर ऑफ एजेस असणार आहे. माहितीच आहे आपल्याला आयसोमॉर्फिक ग्राफमध्ये नंबर ऑफ व्हर्टायसेस पण सेम असतात, नंबर ऑफ एजेस पण सेम असतात. सिन्स एज अ रिझन काय असणार आहे, सिन जी is isomorphic to G bar. We know that G union G bar is equals to Kn. हे आपण ऑलरेडी व्हेरीफाय केलेलं आहे. परत एकदा जर प्रॉब्लेम घ्यायचा झाला तर बघा, तीन व्हर्टेक्स वरती बघू, ठीक आहे. हा एक ग्राफ आहे, याचा कॉम्प्लिमेंट कसा असणार आहे, या टाईपचा असणार आहे. ओके या दोघांचं युनियन केलं तर कसं होणार आहे, ते हेच येणार आहे ना दोघांचं युनियन. म्हणजे हा काय आपला के थ्री ग्राफ. म्हणजे हा एक ग्राफ आहे, त्याचा कॉम्प्लिमेंट घेतला तर जी युनियन जी बार काय असतो, आपला के एन. सो फ्रॉम दिस वी नो दॅट जी युनियन जी बार इज इक्वल टू के एन, विच इज ए कम्प्लीट ग्राफ ऑन एन व्हर्टायसेस. दिस इज द कम्प्लीट ग्राफ ऑन एन व्हर्टायसेस. हेन्स टोटल नंबर ऑफ एजेस ऑफ जी युनियन जी बार इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ एजेस इन के एन. हाऊ मेनी एजेस वी हॅव इन कम्प्लीट ग्राफ, एमसीक्यूला 101% विचारलं जाईल. के एन मध्ये टोटल नंबर ऑफ एजेस किती असतात, सो एन इंटू एन मायनस वन अपॉन टू. इथले एजेस किती आहे, एम आहे. इथले किती एम बार आहे, आपण कन्सिडर केले ना. आणि आपल्याला माहिती आहे एम इज इक्वल टू काय असणार आहे, एम बार. सो एम बारच्या ठिकाणी काय पुट करू शकतो, एम. सो एम प्लस एम इज ट्वाईस एम इज इक्वल टू एन इंटू एन मायनस वन अपॉन टू. एम प्लस एम बार इज इक्वल टू ट्वाईस एम कसं लिहिलं आहे, सिन्स एम इज इक्वल टू एम बार. सो इफ वी सेंड दिस टू टू दी लेफ्ट साइड, सो वी गेट टू एम इंटू टू इज फोर एम इज इक्वल टू एन इंटू एन मायनस वन. हे फोर डिवाइड एन, आपल्याला एम कॅल्क्युलेट करायचं आहे ना, नंबर ऑफ पेजेस किती असणार आहे. बघा, इफ जी इज ए सेल्फ कॉम्प्लिमेंटरी ग्राफ ऑन एन व्हर्टायसेस, देन शो दॅट एन इज द n is of the type 4k or 4k plus 1 for some integer k. n काय असणार आहे, n कोणत्या टाईप असणार, एक तर 4k असणार किंवा 4k plus 1 ह्या टाईप मध्ये असणार, हे शो करायचं होतं आपल्याला. सो 4 डिवाइड्स n into n minus 1, याच्यावर कसं लिहू शकतो, आयदर 4 डिवाइड्स n or 4 डिवाइड्स n minus 1. बट आपल्याला माहिती आहे की एक लगतचे जे इंटीजर असणार आहे त्यातला एक काय असणार आहे, ऑड असणार आहे. बघा इथे 3 4 आहे, देन 5 6 असे, इथे 3 आणि 5 काय ऑड आहे, 4 आणि 6 काय इवन नंबर. इवन म्हणजे काय, ज्यांना 2 ने डिवाइड करू शकतो. जर कोणतेही दोन लगतचे नंबर घेतले तर त्यातला एकाला 2 ने आपण डिवाइड करू शकतो आणि जो दुसरा असणार त्याला 2 ने डिवाइड करू शकत नाही लगतचे इंटीजरसाठी. ओके म्हणून काय म्हणू शकतो, सिन्स वन ऑफ द इंटीजर एन ऑर एन मायनस वन इज ऑड,
एन माय एन ऑर एन मायनस वन इज काय असणार आहे, ऑब्व्हियसली ऑड असणार आहे. हे दिस इम्प्लाइज फोर डिवाइड्स आयदर एन ऑर एन मायनस वन. आपल्याला माहिती आहे फोर एखाद्या नंबरला डिवाइड करत असेल तर तो काय असणार आहे, 101% इवन नंबर असणार आहे. कारण की एखाद्या नंबरला जर फोरने डिवाइड करू शकतोय तर याचा अर्थ टूने पण डिवाइड करू शकणार आहे. फॉर एक्झाम्पल एट जर घेतला तर एटला आपण फोरने डिवाइड करू शकतो तर एटला आपण टूने पण डिवाइड करू शकतो ना. म्हणून एट काय असणार आहे, इवन नंबर असणार आहे. मग दोघांपैकी एक काय आपला ऑड नंबर आहे, सो आपण दोघांपैकी एकालाच काय करू शकतो, डिवाइड करू शकतो. सो फोर डिवाइड्स आयदर एन ऑर एन मायनस वन, म्हणजेच याला कसं लिहू शकतो, फोर डिवाइड्स एन ऑर फोर डिवाइड्स एन मायनस वन. फोर डिवाइड्स एन दॅट मीन्स एन इज इक्वल टू फोर के, ऑर एन मायनस वन इज इक्वल टू फोर के. माहिती आहे ना आपल्याला, एट जर फोरला डिवाइड करू शकतो तर एटला कसं लिहू शकतो आपण, फोर इंटू टू प्लस ओके असं लिहू शकतो ना. फॉर एक्झाम्पल जर 16 फोर डिवाइड करतोय तर 16 इज इक्वल टू कसं लिहू शकतो, फोर इंटू फोर, म्हणजे हा काय असणार आहे तुमचा के असणार आहे. एन इज इक्वल टू फोर के ऑर एन मायनस वन इज इक्वल टू फोर के फॉर सम इंटीजर के, हेन्स इट फॉलोज द रिझल्ट. हेच काय करायचं होतं आपल्याला शो करायचं होतं. एमसीक्यूला याचं स्टेटमेंट विचारलं जाऊ शकतं. If G is a self-complementary graph on n vertices, then show that n is of the type 4k or 4k plus 1 for some integer k. Now, second last problem, let G be a graph as follows. This is our graph G. Find complement of G and show that G is self-complementary. आपल्याला काय करायचं आहे, याचा कॉम्प्लिमेंट फाइंड आउट करायचं आहे आणि शो करायचं आहे की जी सेल्फ कॉम्प्लिमेंटरी, म्हणजे हे दोघं काय असणार आहे, एकमेकांना आयसोमॉर्फिक असणार आहे. हे काय करायचं आपल्याला शो करायचंय. सो दिस इज अवर ग्राफ जी अँड वी हॅव टेकन इट्स कॉम्प्लिमेंट. याचा काय घेतला आपण, कॉम्प्लिमेंट घेतलेला आहे. सो व्ही वन व्ही टू व्ही थ्री व्ही फोर अँड व्ही फाईव, माहिती आहे कॉम्प्लिमेंट कसा घेतो. व्ही वन टू व्ही थ्री मध्ये एज नाही सो इथे देणार आहे, व्ही फाईव्ह टू व्ही टू मध्ये एज नाही सो इथे दिलेला आहे. नाउ नेक्स्ट इज व्ही वन टू व्ही फोर ला एज दिलेला आहे, देन व्ही थ्री टू व्ही फाईव्ह अँड व्ही थ्री एज बिटवीन व्ही थ्री टू व्ही फाईव्ह अँड एज बिटवीन व्ही थ्री टू व्ही वन. सो लाईक दिस वी गेट अवर जी कॉम्प्लिमेंट. फॉलोइंग इज जी बार. डिफाईन मॅपिंग, आपण मॅपिंग ऍज युजल माहिती आहे कसं डिफाईन करतो, ए फ्रॉम व्ही व्ही ऑफ जी जी टू जी टू जी बार. ओके, मग आपल्याला माहिती आहे इथे प्रत्येक व्हर्टेक्सची डिग्री बघा टू आहे, इथे प्रत्येक व्हर्टेक्सची डिग्री किती आहे टू आहे. प्रत्येक व्हर्टेक्सला ऍडजेसंट किती व्हर्टेक्स आहे, व्ही थ्रीला ऍडजेसंट दोन व्हर्टेक्सेस, व्ही वनला ऍडजेसंट दोन व्हर्टेक्सेस आणि त्या प्रत्येकाची डिग्री किती टू आहे. इथे पण सेम, प्रत्येक व्हर्टेक्सला ऍडजेसंट व्हर्टेक्सेस किती असणार आहे, दोन असणार आहे आणि त्या प्रत्येकाची डिग्री किती असणार आहे, टू असणार आहे. व्ही वन इज आयसोमॉर्फिक टू व्ही वन, व्ही टू इज आयसोमॉर्फिक टू व्ही टू, व्ही थ्री इज आयसोमॉर्फिक टू व्ही थ्री, व्ही फोर इज आयसोमॉर्फिक टू व्ही फोर आणि व्ही फाईव्ह इज आयसोमॉर्फिक टू व्ही फाईव्ह विच इज वन वन अँड ऑन टू. हेन्स जी इज आयसोमॉर्फिक टू जी बार, हेन्स जी इज सेल्फ कॉम्प्लिमेंटरी ग्राफ. अशा पद्धतीने आपण व्हेरीफाय करू शकतो. किंवा तुम्ही याच्यासाठी आपण जसा कॉलमचा टेबल ड्रॉ केलेला आहे ते पण ड्रॉ करू शकतात आणि व्हेरीफाय करू शकतात. ओके, हा ग्राफ इझी होता कारण की इथे पण पाच व्हर्टायचे, इथे पण पाच व्हर्टायचे, इथे पण नंबर ऑफ पेजेस फाईव्ह, इथे पण नंबर ऑफ पेजेस फाईव्ह, इथे पण प्रत्येक व्हर्टेक्सची डिग्री टू आहे, इथे पण प्रत्येक व्हर्टेक्सची डिग्री टू आहे, इथे पण प्रत्येक व्हर्टेक्सला दोन ऍडजेसंट व्हर्टायसेस आहे. ओके, इथे पण प्रत्येक व्हर्टेक्सला दोन ऍडजेसंट व्हर्टायसेस असणार आहेत आणि त्या ऍडजेसंट व्हर्टायसेसची प्रत्येकाची डिग्री किती आहे, टू आहे. इथे पण प्रत्येक ऍडजेसंट व्हर्टायसेसची डिग्री किती आहे, टू आहे. म्हणून इझिली आपण डायरेक्टली शो करू शकलो. नाउ लास्ट प्रॉब्लेम ऑफ दिस चॅप्टर, शो दॅट टू ग्राफ जी वन अँड जी टू आर नॉट आयसोमॉर्फिक. हे काय आयसोमॉर्फिक नाहीये, हे काय करायचं आपल्याला शो करायचं. ओके, हा एक जी वन आहे, जी टू आहे. नंबर ऑफ एजेस इन जी वन इज इक्वल टू नंबर ऑफ एजेस इन जी टू इज इक्वल टू किती आहे, एट आहे. नंबर ऑफ एजेस बघा किती आहे, वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेव्हन एट, वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेव्हन एट. सो दोघांमध्ये सेम नंबर ऑफ पेजेस आहे, सेम नंबर ऑफ व्हर्टेक्सेस आहेत का, वन टू थ्री फोर फाईव्ह, वन टू थ्री फोर फाईव्ह. सो नंबर ऑफ व्हर्टेक्सेस पण सेम आहेत. नंबर ऑफ व्हर्टेक्सेस ऑफ डिग्री टू इन जी वन,
ओके सो अशा पद्धति ने अपन G1 आणि G2 साठी काय केलेले एक चार्ट ड्रॉ केलेला आहे. डिग्री ऑफ वर्टेक्स डिग्री अँड डिग्री ऑफ ऍडजेसंट वर्टायसेस आता 1:1 आहे आणि ते व्हेरीफाय करायचे. सो याच्यात बघा डी ची डिग्री 2 आहे, इथे किती U3 ची डिग्री 2 आहे, म्हणजे 2 डिग्रीचा इथे पण एक वर्टायसेस आहे, इथे पण एक वर्टायसेस. डिग्री 3 3 डिग्रीचे 2 वर्टायसेस इथे पण 3 डिग्रीचे 2 वर्टायसेस आहेत. 4 डिग्रीचे इथे 2 वर्टायसेस, 4 डिग्रीचे इथे 2 वर्टायसेस. ओके सो 2 च्या समोरची एंट्री बघा 3-4 इथे, 2 च्या समोरची एंट्री काय आहे 4-4, म्हणजे ज्या वर्टिकची डिग्री 2 होती त्याच्या ऍडजेसंटला असणाऱ्या वर्टायसेसची डिग्री किती आहे G2 मध्ये 4-4. सेम वे इथे ज्या वर्टिकची डिग्री 2 होती त्याच्या ऍडजेसंटला असणाऱ्या वर्टायसेसची डिग्री किती आहे 3-4. म्हणून हे ऍडजेसन्सी प्रॉपर्टी काय करत नाही, प्रिझर्व करत नाही. बघा इथे वर्टिकची डिग्री 2 आहे, त्याच्या ऍडजेसंटला असणाऱ्या वर्टिकची डिग्री किती 1-2-3-4. सेम वे इथे पण त्याच्या ऍडजेसंटला असणाऱ्या वर्टिकची डिग्री किती आहे 4. ओके इथे एक वर्टायसेस आहे ज्याची डिग्री 2 आहे, त्याच्या ऍडजेसंटला असणाऱ्या वर्टायसेसची डिग्री किती 1-2-3-4. सो इथे 3-4 आहे, इथे 4-4, म्हणून हे ऍडजेसन्सी प्रॉपर्टी प्रिझर्व करत नाहीये. दॅट्स वाय दिस ग्राफ आर नॉट आयसोमॉर्फिक टू इच अदर. ओके दॅट्स ऑल फॉर नाऊ. थँक्यू.